गोविंदांची जी पथकं असतात मोठ्या प्रमाणावर पुणे पिंपरी चिंचवड मुंबई ठाणे या भागामध्ये हे गोविंदांचं प्रमाण पाहायला मिळतं, दह्यांड्या पाहायला मिळतात आणि अलीकडे ते महाराष्ट्रात इतर भागामध्ये पण झालं. ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यावेळेस मी तिथं कुठंही मुख्यमंत्र्यांना लगेच त्याचा प्रतिप्रश्न विचारला नाही, कारण एक उद्याच दही अंडी आहे आणि त्याच्यातनं लगेचच आपण काहीतरी आपली भूमिका मांडायची. परंतु सोमवारी अधिवेशन सुरू झाल्यानंतर मी माझी भूमिका तिथं मांडणार आहे. झालं काय, मी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि मागं सरकारमध्ये असताना आम्ही लोकांनी जे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात आणि ज्याला ऑलिम्पिकमध्ये मान्यता आहे, आपल्या देशामध्ये मान्यता आहे आणि असे खेळाडू ज्यावेळेस खेळ खेळतात ते राष्ट्रीय पातळीवरचे किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरची त्यांनी पदकं मिळवली आणि त्यांनी देशाचा नावलौकिक वाढवला, राज्याचा नावलौकिक वाढवला, तर आता रेसलिंगचा पण काही सहकारी माझ्याबरोबर विमानामध्ये होते तर त्यांना जरूर आपण कुठं क्लास वनची पोस्ट देतो, क्लास टूची पोस्ट देतो, पण त्यांचा त्यांचं क्वालिफिकेशन बघून देतो आणि 5% आरक्षण आपण त्यांना दिलेलं होतं.